वेजच्या ऊस उत्पादक ग्रुपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण दौंड तालुक्यात दौंड शुगर फॅक्टरी जी आहे, दौंड शुगर फॅक्टरीच्या एकदम बाजूला निलेश जाधव यांची ऊसाची शेती आहे, तर तिथं आहे। मागाशाने एक 20-25 मिनिटं झालं पूर्ण प्लॉटमधून फिरतोय। 90 दिवसाची ऊसाची लागण आहे। आज आता तुम्ही उंची बघितली तर माझ्या जवळपास डोक्याच्या वर पानांची उंची गेलेली आहे आणि ऊसाची वाढ म्हणाल तर एकदम चांगले। फक्त एकच थोडा प्रॉब्लेम आहे की बियाण्यात थोडी गडबड झाल्यामुळं गवताळ वाढीचं प्रमाण दिसतंय, पण ते पण एक 5 ते 10% आसपास आहे, की जास्त काही त्याच्यामुळं काही फरक पडणार नाही। सदरच्या प्लॉटला आपलं गन्ना मास्टर तंत्रज्ञान वापरलंय, एकात्मिक खतांचं व्यवस्थापन केलंय। तुम्ही जर प्लॉट हा पाहिला तर या प्लॉटमध्ये तुम्हाला चुनखडी जास्त दिसेल। तुम्हाला मी थोडे काही व्हिज्युअल्स दाखवतो। याच्यामध्ये जर बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये चुनखडीचं प्रमाण खूप जास्त आहे बघा, आणि असे चुनखडीचं प्रमाण जास्त असून देखील ह्या प्लॉटमध्ये तुम्ही जर काळुकी बघितली ऊसाची, तर काळुकी इतकी सुंदर आहे, हिरवागार प्लॉट दिसेल तुम्हाला, कुठं पिवळापणा वगैरे काही दिसणार नाही आणि एकसारखी सगळी वाढ झाल्या। कोंबांची जर तुम्ही येणाऱ्या जाडी वगैरे जर बघितली तर हे बघा, याला माती थोडी थोडी खोऱ्यानं लावून घेतल्या। आता हे एका 5 बाय 1.5 वर ही लागण आहे। आता एका गड्ड्यामध्ये जवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 फुटवे आता ह्या प्लॉटमध्ये आहेत, म्हणजे जवळपास तेवढेच फुटवे आपल्याला पाहिजेत। फुटव्यांची जर जाडी तुम्ही बघितली तर एकसारखी आहे। जेटा ह्या प्लॉटमधला काढलेला नाही, कारण वाढ चांगली समाधानकारक आहे म्हणून। त्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल वाढ कशी दिसते। काही ठिकाणी थोडे जास्त फुटवे झालेत, तर ते आपण भरणीच्या वेळेला भरणीच्या आधी थोडी विरळणी करून घेणार आहे। पण कोंबांची जाडी जी आहे, ती कोंबांची जाडी जर तुम्ही बघितली तर हे बघा, कोंबांची जाडी तुम्हाला ह्याच्यामध्ये समजून येईल की कशी जाडी आहे, किती जाडी आहे। कोंबांची जाडी खूप चांगली आहे आणि फुटवे पण चांगले जमलेत। आत्तापर्यंत निलेशराव ह्याला किती डोस दिलेत? आतापर्यंत 3 डोस झाले। बरं, लागवडीच्या वेळेला एक, लागवडीच्या वेळेस 2 1846 1 पोटॅश, बरं, त्यानंतर 1 महिन्यानी 20-20-0-13 2 अमोनियम सल्फेट आणि 30 किलो एसओपी, बरं, आणि त्यानंतर 24-24-02 बॅग अमोनियम सल्फेट 2 बॅग, ओके, आणि एसओपी 25 किलो, ओके, असे 3 डोसेस झालेत। आज ह्याची बाळभरणी चालू आहे, ओके। तर आज 10-26-26च्या 2 बॅगा, एक युरिया, एक सिलिकॉन आणि एक एमओपी, असा डोस देऊन आता पॉवर टिलरने बाळभरणी करत आहे। ओके, आता बाळभरणी मित्रांनो, ह्या प्लॉटची आता बाळभरणी म्हणजे थोडी आधीच व्हायला पाहिजे, पण पावसामुळं वेळच मिळालेला नाही। जमिनीत बघितलं तर थोडा ओलावा दिसतोय अजून। आता फक्त जी भोंड्यावरची माती आहे, ती भोंड्यावरची माती मागं एकदा मजुरांच्या साह्यानं लावून घेतल्या प्लॉटला, त्यामुळं हे कोंब जे तुम्हाला दिसतात चांगले जाड आलेले, तर ते कोंब त्याच्यामुळेच तुम्हाला आलेले दिसते। आता ह्या गड्ड्यामध्ये बघा तुम्हाला कोंबांची जाडी कशी आहे। आता प्रत्येक जवळपास जे बाहेरनं कोंब आलेत ते कांडीवर जवळपास लागलेलंच आहेत। तर अशी जाडी सुरुवातीला जर येत असेल कोंबांची, तर नंतरच्या काळात तुमच्या ऊसाला येणारी जाडी किती असेल ते आत्ताच ठरते। मी जर कोंब एवढे चांगले जर जोमदार येत असतील, आता ह्या गड्ड्यामध्ये बघा, आणि मेन म्हणजे एक समान फुटव्यांची वाढ झाल्या ह्याच्यामध्ये। कुठं फुटव्यांची वाढ कमी जास्त आहे असं पण नाही, सगळीकडे वाढ जवळपास मला एकसारखी दिसते। तर याच्यामध्ये आता पुढचं नियोजन असं असणार आहे की बाळभरणी करून आता नंतर एक मला वाटतं 15 दिवसांच हा ऊस भरणीला येणार आहे। भरणीच्या वेळेला एक रासायनिक खतांचा डोस त्याला दिला जाईल। आत्तापर्यंत निलेशाला आपल्या किटच्या काय आळवणे फवारणी किती झालेत? आता किटच्या 2 आळवण्या आणि 3 फवारण्या झाल्यात। 3 फवारण्यापैकी पहिली फवारणी ग्रोथची आणि लाईफची झाली, बरं, आणि दुसरी पहिली ह्याची झाली बोनसची, आणि नंतर ग्रोथची आणि ह्याची झाली, बरोबर, आणि तिसरी रिकव्हरची झाली। फक्त अजून स्पीडची आणि ग्रोथची बाकी आहे। ओके ओके ओके, म्हणजे बोनसच्या फवारणीनंतर तुम्हाला फुटव्यांमध्ये आता काय नेमका बदल दिसला?
बोनसच्या फवारणीमुळे अप्रतिम बदल दिसला. जास्त पाऊस आमच्या भागात पडला आणि त्याच्यामुळं फुटव्यांची संख्या एकदम कमी होती आणि बोनसच्या फवारणीनंतर एकदम आपलातून त्याचे परिणाम मला जाणवले. ओके ओके. आता मित्रांनो जर बघितलं प्लॉटची कॅनोपी जर तुम्ही बघितली, पानाची जर तुम्ही हे बघितली तर याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय जर 2 ते 3 बोटं तुम्हाला ह्या पानावर बसतील. शीर बघितली तर खालनं तुम्ही बघितली तर पूर्ण शीर एकदम पांढरी खड दिसेल तुम्हाला. म्हणजे काळुकी वगैरे खूप चांगली आहे प्लॉटला. प्लॉटचं नियोजन निलेशरावांनी चांगलं केलंय. समाधान वाटलं बघून, कारण येणारे फुटवे आणि कोंब यांची जाडी जर बघितली तर हा प्लॉट नक्कीच 100 टनाचं टार्गेट पूर्ण करेल. फक्त एक झालेली चूक मी सांगितली की बियाणात थोडं गडबड झाल्यामुळं याच्यामध्ये गवतावाढीचं प्रमाण आहे, तर ते गवतावाढीचं प्रमाण देखील उत्पादनाला काही जास्त इफेक्ट करणार नाही असं वाटतंय. येत्या काळात आपण आणि नियोजन ह्या प्लॉटचं बघूच. तर गन्ना मास्टर तंत्रज्ञान म्हणजे कुठलं तर आपण नुसतं किट देतोय तर ते किट नाही आहे, तर समग्र उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान आपण सांगतोय. त्याच्यामध्ये ऊसाच्या बियाण्याच्या निवडीपासनं माती लावण्यापर्यंत सगळं रासायनिक खतांचं नियोजन असेल आणि मग त्यामध्ये आळवणी फवारणीचं शेड्यूल असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना समजून देण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं कोंब आलेले आहेत किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि एका बाजून 8, म्हणजे जवळपास पाहिजे तेवढेच कोंब आहेत. त्यामुळे काही जेटा वगैरे मोडायचा काही ह्याच्यात प्रश्न आला नाही. 8 कोंब जवळपास आहेत. पूर्ण प्लॉट जर तुम्ही फिरून बघितला तर एकदम समाधानकारक आहे. म्हणजे मला आलेलं चांगलं वाटलं प्लॉटमध्ये. फक्त एक गोष्ट जी वाटली जाणवली ती सांगितली, पण आता त्याच्या पुढला पर्याय नाही आपल्याकडं. ज्या गोष्टी झाल्यात त्या घडलेल्या आहेत, पण आहेत त्या गोष्टीमध्ये कसं आता चांगलं करता येईल तर त्याचं नियोजन करणं आता खूप महत्त्वाचं आहे. प्लॉटमध्ये कुठंच साधा असा कोंब दिसतच नाही. मी पाहिलाच नाही तर की बारीक कोंब कुठं दिसतोय तुम्हाला. दिसणारे एकदम सगळे फुटवे चांगले आहेत. आता माती लावल्यानंतर अजून चांगली जाडी ह्या प्लॉटला येईल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो प्लॉटचं व्यवस्थापन करा. आपल्यासोबत होय आम्ही शेतकरी टीम आहे, गन्ना मास्टर टीम आहे. काही शंका असतील त्या शंकेचं आपलं प्रत्येक समाधान केलं जाईल. तर अशा पद्धतीने नियोजन करा. ऊसाचं एकरी 100 टन उत्पादन घेणं कमी खर्चामध्ये खूप सोपं आहे. तर या पद्धतीनं नियोजन करा. धन्यवाद.